Welcome, all of you. Now we see the use that as a conjunction. तर दॅटचा वापर आपण कंजंक्शन म्हणून कसा केला जातो ते आपण अभ्यासू. तर दॅट याचा अर्थ की याप्रमाणे घ्यावा. जेव्हा आपल्याला जॉईन टू और मोर सेंटेन्सेस म्हणजेच आपल्याला दोन किंवा त्यापेक्षा जास्त वाक्य एकत्र जोडण्यासाठी दॅटचा वापर केला जातो. तर तो कसा केला जातो हे आपण एका उदाहरणाने अभ्यासू. इट इज ट्रू दॅट चेंज इज रूल ऑफ नेचर. इट इज ट्रू हे सत्य आहे की. तर दॅटने इट इज ट्रू हे एक वाक्य आहे आणि चेंज इज रूल ऑफ नेचर हे एक वाक्य आहे. तर ह्या दोन वाक्यांना एकत्र जोडण्याचं काम दॅटने केलेलं आहे. हे सत्य आहे की चेंज इज रूल ऑफ नेचर की बदल हा निसर्गाचा नियम आहे. चला आपण अजून एक उदाहरण पाहू. आय थिंक दॅट मला असे वाटते की यू आर राईट तू बरोबर आहेस. चला आपण वेगळी अजून उदाहरणे पाहू. ही टोल्ड मी तो मला म्हणाला की दॅट ही नेवर कॉल्ड एनीवन. द टीचर सेड दॅट टुमॉरो इज हॉलिडे. शिक्षक म्हणाले की उद्या सुट्टी आहे. यू फील दॅट ही द गेम इज ओव्हर. Now you can see the more examples of use that. Take the screenshot of these examples and write in your notebook. Thank you.